मी ईशा. शॉपिंग करून आल्यानंतर नाईटला बॉनफायर आणि DJ अरेंज केला होता. मी माझ्या ग्रुप फ्रेंडबरोबर डान्स करत होती. ह्या आयव्हीमध्ये मला माझे फ्रेंड्स समजून घेता आले, सगळ्यांबरोबर टाईम स्पेंड करता आला. खूपच एन्जॉय केली ही आयव्ही आणि हे डेज मी खूप मिस करणार आहे. त्यानंतर आपला महाराष्ट्रीयन फेमस कोकणी डान्ससुद्धा आम्ही केला. जर तुम्हाला हा डान्स माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा. त्यानंतर मस्त डिनर एन्जॉय केला. रूमवर आले कारण की खूप झोप आली होती. उद्या आम्ही जाणार आहोत सोलन व्हॅलीला. तिथे मी काय काय मजा करणार आहे हे बघण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, टेक केअर, बाय.